नमस्कार, मी सीमा. हिराच्या या चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत. आजच्या या भागात आपण आजूबाजूच्या घडलेल्या घटनांचा आढावा तर घेणार आहोतच, शिवाय शनिवार दिनांक 18 जून रोजी प्रसिद्ध झालेल्या साप्ताहिक किरातमधून विशेष असे काय आहे हेही समजून घेणार आहोत. वेंगुर्ला शहरातील कॅम्प येथील श्री शिवाजी प्रागतिक शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शिक्षण सभापती विष्णुदास उर्फ दादा कुवल यांच्या हस्ते झाले. यावेळी केंद्रातील बहुसंख्य शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. वेंगुर्ला तालुक्यातील सर्व शाळा 15 जून पासून सुरू झाल्या असून तालुक्यात एकूण 634 पैकी 580 विद्यार्थी पहिलीच्या वर्गात दाखल झाले आहेत. माध्यमिक शालांत 10वी परीक्षेचा निकाल शुक्रवार दिनांक 17 जून रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला असून वेंगुर्ला तालुक्याचा निकाल 99.50% लागला. दरम्यान अवी बावडेकर शिरोडा हायस्कूलची तिलोत्तमा अर्जुन शेळटे हिने 98.60% गुण मिळवत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. साप्ताहिक किराच्या 18 जूनच्या विशेष अंकात सविस्तर शालेय निहाय 10वी निकाल आपण पाहू शकाल. राज्यातील प्रत्येक आंबा उत्पादकाला अभिमान वाटेल अशी घटना यंदाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये घडलेली आहे. वेंगुर्ल्यातील आंबा थेट व्हाईट हाऊसमध्ये पोहोचला असून भारतीय आंब्याची बुरळ अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांना देखील पडली असल्याचे समोर आले आहे. 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ 15 जून रोजी संपन्न झाला. यावेळी प्रत्येकी 3 क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. वेंगुर्ला नगर परिषदेची प्रभागनिहाय आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली, परंतु नव्या प्रभाग रचनेत जुन्या सर्वच प्रभागातील काही भाग वगळल्याने त्याचा सर्वांनाच फटका बसला आहे. या संदर्भात माजी नगरसेवक प्रशांत आपटे यांनीच फक्त जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकत नोंदवली होती. नंदुरबार युथ क्लबतर्फे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत वेंगुर्ला खानोली गावचे सुपुत्र वैभव खानोलकर यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याबद्दल त्यांचेही सर्वत्र अभिनंदन होत आहे. ॲथलेटिक्स व जलतरणची राष्ट्रीय खेळाडू हळदीकरवीर येथील ऐश्वर्या नाईक हिची उत्पादन शुल्कच्या उपनिरीक्षकपदी निवड झाल्यामुळे तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कुडाळ MIDC असोसिएशनच्या अध्यक्षपदी सामाजिक उद्योगचे चेअरमन तथा कॉनबॅग या राष्ट्रीय संस्थेचे कार्यकारी संचालक मोहन होडावडेकर तर असोसिएशनच्या कार्यवाहपदी जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते व कोकण स्फूर्तीचे संचालक ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांची पुढील 3 वर्षासाठी एकमताने निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. सर्वांना सोबत घेत विकासात्मक कामात झोकून देऊन वेंगुर्ला शहराला आपल्या दूरदृष्टीने वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांना ओळखले जाते. त्यांच्या या कार्याची दखल घेत 18 जून रोजी कोल्हापूर येथे सकाळ समूहातर्फे सकाळ आयडॉल ऑफ महाराष्ट्र या कार्यक्रमात गौरव भूमिपुत्रांचा या पुरस्कार सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. याबाबत माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. 10वी 12वी निकालाच्या पार्श्वभूमीवर तुझं पंख दिले देवाने हा डॉक्टर मेधा पणसळकर यांनी लिहिलेला प्रासंगिक लेख वाचनीय आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि किरात चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.